इयत्ता 7वी, 8वी, 9वी व 10वी वर्गांचे विविध विषयांचे स्वाध्याय व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूबवर मराठी किंवा इंग्रजीमध्ये स्वाध्याय लिहून समोर पाठाचे नाव लिहा आणि सर्च करा. लवकरच इतर वर्गांचे व्हिडिओ देखील अपलोड करण्यात येतील. स्वाध्याय इयत्ता 7वी, विषय नागरिकशास्त्र, पाठ 2, संविधानाची उद्देशिका. प्रश्न पहिला, शोधा आणि लिहा. एक, देशातील सर्व नागरिकांविषयी आणि परस्परांविषयी आत्मीयतेची भावना असणे, बंधुभाव. 2, राज्यकारभाराची सत्ता लोकांच्या हाती असणे, लोकशाही. 3, उद्देशिकेलाच म्हटले जाते, सरनामा. 4, सर्व धर्मांना समान मानणे, धर्मनिरपेक्ष. 2, लिहिते होऊया. 1, धर्मनिरपेक्ष राज्यात कोणत्या तरतुदी असतात? धर्मनिरपेक्ष राज्यात पुढील तरतुदी असतात. राज्यातील सर्व धर्मांना समान मानले जाते. कोणत्याही एकाच धर्माला राज्याचा धर्म मानला जात नाही. नागरिकांना आपल्या धर्माचे पालन करण्याची मुभा असते. नागरिकांमध्ये धर्माच्या आधारावर भेदभाव करता येत नाही. 2, प्रौढ मतदान पद्धती म्हणजे काय? वयाची 18 वर्षे पूर्ण करणाऱ्या सर्व भारतीय नागरिकांना मतदान करण्याचा जो अधिकार देण्यात आला आहे त्यालाच प्रौढ मतदान पद्धती असे म्हणतात. हा अधिकार देताना त्या व्यक्तीचे शिक्षण, जात, धर्म इत्यादी कोणत्याही बाबी विचारात घेतल्या जात नाहीत. राज्यकारभारात भाग घेण्याचा सर्वांना समान हक्क असावा हा त्यामागे उद्देश असतो. 3, आर्थिक न्यायामुळे नागरिकांना कोणते हक्क मिळतात? भारतीय संविधानाने सर्व नागरिकांना भेदभाव न करता आर्थिक न्याय दिलेला आहे. या न्यायाप्रमाणे प्रत्येक नागरिकाला स्वतःचे व कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठी उपजीविकेचे साधन मिळवण्याचा हक्क देण्यात आला आहे. दारिद्र्यामुळे निर्माण होणाऱ्या भूक, उपासमार, कुपोषण अशा समस्या देशात असू नयेत हा यामागे उद्देश आहे. 4, समाजात व्यक्तिप्रतिष्ठा कशी निर्माण होईल? प्रत्येक व्यक्तीला त्याची जात, धर्म, वंश, पैसा इत्यादींवरून नव्हे तर माणूस म्हणून सन्मान मिळणे म्हणजे व्यक्तिप्रतिष्ठा राखणे होय. समाजात सर्वांनीच एकमेकांविषयी आदराने आणि सन्मानाने वागले पाहिजे. जेव्हा प्रत्येक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचा आदर करून तिच्या स्वातंत्र्य व हक्काचा सन्मान करील तेव्हा समाजात व्यक्तिप्रतिष्ठा निर्माण होईल. प्रश्न 3, आपल्याला मिळालेल्या स्वातंत्र्याचा उपयोग आपण कशा प्रकारे केला पाहिजे? तुमचे मत लिहा किंवा सांगा. नागरिकांना आपला सर्वांगीण विकास करता यावा यासाठी संविधानाने सर्वांना स्वातंत्र्याचा अधिकार दिला आहे. म्हणून नागरिकांनी मिळालेले स्वातंत्र्य
आपला विकास करण्यासाठीच वापरावे. समाजातील चांगल्या वाईट घटनांवर आपले विचार मांडावेत. समाजाला काही मदत करता आली तर करावी. परंतु स्वातंत्र्य म्हणजे आपल्या मनाला वाटेल तसे वागणे नव्हे, स्वैराचार नव्हे. मला स्वातंत्र्य हवे तर ते दुसऱ्यालाही असले पाहिजे याची जाणीव नागरिकांनी ठेवली पाहिजे. समाजातील दुर्बल लोकांचे स्वातंत्र्य आपण जपले पाहिजे. सण उत्सव असोत, सार्वजनिक सभा संमेलने असोत, वाहतूक असो, सर्व ठिकाणी सर्वांनी नियमांचे पालन केले तरच प्रत्येकाच्या स्वातंत्र्याची जपणूक होईल असे मला वाटते. प्रश्न 4, संकल्पना स्पष्ट करा. 1. समाजवादी राज्य. समाजवादी राज्यात देशातील संपत्तीवर सर्वांचा समान हक्क असतो. देशातील संपत्तीचे काही व्यक्तींच्या हाती केंद्रीकरण होणार नाही याची काळजी समाजवादी राज्यात घेतली जाते. समाजवादी राज्यात समाजात गरीब व श्रीमंत यांच्यात मोठी दरी नसते. भारतीय संविधानाने लोकशाही समाजवादी राज्याच्या संकल्पनेचा स्वीकार केला आहे. 2. समता. संविधानाच्या उद्देशिकेने भारतीय नागरिकांना 2 प्रकारच्या समतेची हमी दिली आहे. जात, धर्म, वंश, जन्मस्थान इत्यादींवर आधारित भेदभाव न करता माणूस म्हणून सर्व माणसांचा दर्जा समान असेल. सर्वांना आपल्या विकासाच्या संधी समान असतील. व्यक्तिव्यक्तीत उच्च नीच, श्रेष्ठ कनिष्ठ असा भेदभाव न करणे म्हणजे समता होय. 3. सार्वभौम राज्य. एखादे राज्य परकीय सत्तेच्या नियंत्रणाखाली नसणे म्हणजे सार्वभौम राज्य होय. सार्वभौम राज्याला राज्यकारभार करण्याचा सर्वश्रेष्ठ अधिकार असतो. सार्वभौम राज्यात जनता सार्वभौम असून कायदे करण्याचा अधिकार जनतेच्या प्रतिनिधींना असतो. ब्रिटिशांची राजवट संपुष्टात आल्यावर 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत हे सार्वभौम राज्य बनले. 4. संधीची समानता. भारतीय संविधानाच्या उद्देशिकेने संधीची समानता हे तत्त्व मान्य केले आहे. प्रत्येक नागरिकाला विकासाच्या समान संधी दिलेल्या आहेत. या संधी उपलब्ध करून देताना नागरिकांत त्यांची जात, धर्म, भाषा, प्रांत इत्यादी बाबतीत भेदभाव केला जाणार नाही याची खात्री दिली आहे. प्रश्न 5. भारतीय संविधानाच्या उद्देशिकेत कोणकोणत्या महत्त्वाच्या बाबींचा उल्लेख केला आहे? भारतीय संविधानाच्या उद्देशिकेत पुढील महत्त्वाच्या बाबींचा उल्लेख केला आहे. उद्देशिकेची सुरुवात आम्ही भारताचे लोक या शब्दांनी होते तर शेवट हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत या शब्दांनी होतो. आपण सर्व भारताचे नागरिक असून आपल्याला न्याय, स्वातंत्र्य आणि समता ही उद्दिष्टे साध्य करायची आहेत याची हमी दिलेली आहे. भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य निर्माण करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. इयत्ता 7वी, 8वी, 9वी व 10वी वर्गांचे विविध विषयांचे स्वाध्याय व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूबवर मराठी किंवा इंग्रजीमध्ये स्वाध्याय लिहून समोर पाठाचे नाव लिहा आणि सर्च करा.
लवकरच इतर वर्गांचे व्हिडिओ देखील अपलोड करण्यात येतील.